हॅलो फ्रेंड, नमस्ते. स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण व्हेज अंडा करी करणार आहोत. त्यासाठी मी इथे 3 बटाटे घेतले उकडून. हे पनीर आहे 100 ग्रॅम, थोडंसं कॉर्नफ्लॉवर आहे, हळद आणि मीठ. आपण आधी अंडी तयार करून घेऊया, व्हेज अंडी. त्याच्यासाठी हे पनीर मी इथे किसून घेतलं आहे. त्याच्यात आपण थोडंसं मीठ टाकूया आणि थोडी हळद टाकूया आणि हे आधी मिक्स करून घेऊया. सगळं हातानेच व्यवस्थित मिक्स करायचं. हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्याचे छोटे छोटे बॉल तयार करायचे. जसं अंड्यामध्ये पिवळं बलक असतं तसे त्याचे छोटे छोटे असे आपण बॉल तयार करून घेऊया. असे आपण पनीरचे बॉल करून घेतलेले आहेत. आता हे आपण साईडला ठेवूया आणि हे आपण बटाटे घेऊया. हे बटाटे आहेत ते आपल्याला किसून घ्यायचे. ते आपण किसणीवरती किसून घेऊया, म्हणजे तुकडे राहणार नाहीत त्याच्यात. असा मी बटाटा सगळा किसून घेतला आहे. त्याच्यात आपण थोडंसं मीठ टाकूया आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकूया. आणि ह्याचा पण आपण एक चांगला गोळा तयार करून घेऊया. चांगला हाताने मळून घ्यायचं. त्याचा एकदम मऊसूद असा गोळा तयार झाला पाहिजे. असा आपला छान गोळा तयार झाला आहे. त्याला आपण थोडा तेलाचा हात लावून घेऊया. आता आपण हे बटाट्याचं आपलं सारण तयार झालेलं आहे. त्याच्यातला एक असा गोळा घ्यायचा, तेलाचा हात घ्यायचा आणि त्याचा गोळा घ्यायचा. असं जरा रुंद करायचा आणि हे जे आपण पनीरचं बॉल केलेले आहेत ते त्याच्यात असे टाकून त्याशी सगळीकडून बंद करून घ्यायचे. असं व्यवस्थित बंद करायचा आणि त्याला थोडा अंड्याचा आकार द्यायचा. तुम्हाला मोठे हवे असतील तर तुम्ही मोठे करू शकता. असं अंड्याचा आकार त्याला द्यायचा. असे आपण आता सगळे तयार करून घेऊया. व्हेज अंडी आपली तयार करूया. मी अजून एक तुम्हाला दाखवते. बटाटा शिजवताना जास्त शिजवायचा नाही, नाहीतर मग तो एकदम पातळ होतो. थोडा बटाटा कच्चा ठेवायचा आणि व्यवस्थित बटाटे शिजवून घ्यायचे. आणि हाताने स्मॅश न करता ते किसणीवरच किसून घ्यायचे, म्हणजे ते चांगले बारीक होतात. अशी आपण सगळी अंडी तयार करून घेऊया. अशी आपली व्हेज अंडी तयार झालेली आहेत. आता आपण पुढची प्रोसेस बघूया. इथे मी गॅसवर पॅन ठेवला आहे. एक गॅस चालू केला आहे आणि पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलं आहे. आता आपण जी ही अंडी केली आहेत तयार, ती आपण अंडी आधी थोडी थोडी फ्राय करून घेऊया.
थोडी गुलाबी रंगावर अशी फ्राय करून घेऊया. अशी मस्त सगळीकडून बदामी रंगावरती फ्राय करून घेऊया. अशी आपण सगळीकडून शेकवून घेतले. व्हेज अंडी आपली आता ही मी काढून घेते. अशीच आपण दुसरी पण अंडी आहे ती फ्राय करून घेऊया. असे आपले अंडी तयार झालेली आहेत. आता आपण त्याच्यासाठी लागणारी ग्रेव्ही तयार करूया. मी इथे पॅनमधलं तेल थोडं कमी करते. आता मी याच पॅनमध्ये हे मीडियम साईजचे 2 कांदे आहेत, ते जाडसर कापून घेतलेत. ते आपण भाजून घेऊया. आपल्याला त्याची ग्रेव्ही तयार करायची आहे. कांदा आपला थोडा गुलाबी झाला आहे. इथे मी 2 टॅमॅटो घेतलेत मीडियम साईजचे, ते पण आपण त्याच्यात टाकूया. 1 इंच आलं घेतलं आहे आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या आहेत, त्या पण आपण त्याच्यातच भाजायला टाकूया. तर हे सगळं वाटण आपण आधी व्यवस्थित भाजून घेऊया. टॅमॅटो आपला एकदम नरम होईपर्यंत भाजून घेऊया. आपला टॅमॅटो पण चांगला नरम झालेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे वाटण आपण थंड झालं की मिक्सरला लावून घेऊया. त्याच्यातच मी थोडीशी कोथिंबीर टाकते वाटायला. आता आपण सगळं थंड करून घेऊया आधी. अशी आपली ग्रेव्ही पाणी न घालता मी वाटून घेतले. चांगलं वाटण मस्त एकदम बारीक झालेलं आहे. आता आपण फोडणी घालूया त्याला. इथे मी गॅसवर पॅन ठेवलं आहे, त्याच्यात 2 चमचे तेल टाकलं आहे मी. त्याच्यात आपण तमालपत्र टाकूया आणि इथे एक मी छोटा कांदा घेतला आहे बारीक चिरून, तो पण आपण फोडणीला टाकूया. आपला कांदा पण गुलाबी झाला आहे. आपण आता जे हे वाटण वाटलं ते आपण त्याच्यात घालून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालून घेऊया. आपला मसाला पण छान भाजून झाला आहे. आता मी गॅस जरा बारीक करते आणि आपण त्याच्यात सुके मसाले घालून घेऊया. मी 1 चमचा कसुरी लाल मिरची आहे ती टाकली आहे. 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि 1 चमचा गरम मसाला आहे. आपण हे सगळे मसाले आता पुन्हा चांगले भाजून घेऊया. आपले मसाले पण छान मीडियम गॅसवरती भाजून झालेत. आपण त्याच्यात आता मिक्सरच्या भांड्यात हे पाणी टाकलं होतं ते आपण त्याच्यात घालून घेऊया.
गॅस मी फास्ट करते जरा. पण अजून त्याच्यात थोडं पाणी घालूया. जास्त आपल्याला ग्रेव्ही पातळ नाही करायची. त्याच्यात आपण चवीनुसार मीठ टाकूया. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून 1-2 मिनटं त्याला उकळी आणून घेऊया जरा मीडियम गॅसवरती. ग्रेव्ही चांगली मस्त उकळी आलेली आहे त्याला. आपण गॅस बारीक करूया आणि आपली जी व्हेज अंडी आहेत ती त्याच्यात घालून घेऊया. त्याच्यावर थोडीशी कसुरी मेथी आपण टाकूया आणि थोडी कोथिंबीर घालूया आणि पुन्हा 1 मिनिटभर वरती झाकण ठेवूया. अशी आपली व्हेज अंडा करी तयार झालेली आहे. आता आपण ती सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. मी गॅस बंद करते. आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. अशी आपली व्हेज अंडा करी तयार झालेली आहे. खूप छान होते. तुम्ही नक्की करून बघा. ही तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर पण खाऊ शकता. तर अशीच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.